नमस्कार, मी सोनल्स किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत। सध्या वाटाण्याचा सीझन चालू आहे, तर आपण वाटाण्याची भजी कशी बनवावी ते पाहतोय। आपण याला मटर पकोडा, मटर बोंडा कुठलेही नाव देऊ शकता। चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया। तर आपण या ठिकाणी एक वाटी वाटाणा घेतलाय, ताजा आणि कोवळा वाटाणा घ्यायचा आहे। आता हा वाटाणा आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून आपल्याला मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचा आहे। आपल्याला याची थोडीशी जाडसरच पेस्ट बनवायची आहे, जास्त बारीक नाही करायचं आहे। ज्या वाटीने वाटाणा मोजून घेतलाय त्याच वाटीने आपल्याला अर्धी वाटी ताजं दही घ्यायचं आहे। दही हे चमच्याने चांगलं असं फेटून घ्यायचे, त्यामध्ये गुठळ्या या राहिल्या नाही पाहिजे। आता यामध्ये पाऊण कप गव्हाचं पीठ टाकायचं आहे, पाव कप बेसन पीठ, एक बारीक कापून घेतलेला कांदा, 2 ते 3 हिरव्या मिरच्या कापून घ्यायच्यात। मिरच्या या तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता। थोडंसं आलं साल काढून बारीक कापून घेतलंय। 3-4 कढीपत्त्याची पानं ही बारीक कट करून घेतलेत। आता यामध्ये आपण बारीक केलेलं वाटाण्याचं मिक्सचर यामध्ये टाकून घेऊया। भजी जास्त क्रिस्पी होण्यासाठी आपण यामध्ये कॉर्नफ्लॉवरही टाकू शकता। चवीनुसार मीठ टाकायचे, थोडासा ओवा आणि थोडेसे जिरे टाकून घेऊयात। कलर सुंदर येण्यासाठी थोडीशी हळद टाकूयात। आता हे सर्व मिश्रण आपण आहे त्या दह्यामध्ये चांगलं असं मिक्स करून घ्यायचे। हे मिश्रण आपल्याला थोडंसं घट्टसरच ठेवायचे, जास्त पातळ नाही बनवायचं। गरजेनुसार एकदम थोडंसं पाणी टाकायचे। पाणी टाकल्यानंतर पुन्हा एकदा हे मिश्रण चांगलं असं मिक्स करून घ्यावं। आपलं भजीचं बॅटर तयार आहे। आता आपण हे बॅटर 20 मिनिट असंच भिजत ठेवणार आहोत। 20 मिनिटानंतर हे मिश्रण चांगलं असं भिजलेलं आहे। आता आपण यामध्ये थोडीशी बारीक कापलेली कोथिंबीर टाकून घेऊया आणि त्यानंतर हे मिश्रण पुन्हा एकदा मिक्स करूया। साईडला आपण कढईमध्ये तेल हे कडकडीत गरम करून घेतले आणि गॅस हा आता आपल्याला मंद आचेवरती करायचा आणि त्यानंतर आपल्याला भजी हे तळण्यासाठी सोडायचे। भजे हे छोटे छोटे आकाराचे बनवायचे, जेणेकरून आतमधले सगळं मटेरियल शिजवून निघेल। कढईमध्ये बसतील एवढे भजे त्यामध्ये सोडायचेत आणि साधारणतः 3 ते 4 मिनिट आपल्याला हे भजे असेच मंद ते मध्यम आचेवरती तळून घ्यायचेत। भजी आपण फास्ट गॅसवरती तळण्याचा प्रयत्न केला तर ते बाहेरनं लाल होतील आणि आतल्या साईडनं कच्चे राहतील, त्यामुळे आपल्याला मध्यम ते मंद आचेवरती हे भजे तळायचे आहेत। 3 ते 4 मिनिट तळल्यानंतर भज्यांना छान असा वरनं लालसर रंग यायला लागलेला आहे। आता आपण ही भजे काढून एका टिश्यू पेपरवरती ठेवणार आहोत। याच पद्धतीने आपल्याला भज्यांची सेकंड बॅचही तळून घ्यायची आहे। जर तुम्हाला जास्त तिखट आवडत असेल तर तुम्ही यामध्ये जास्त हिरवी मिरची बारीक कापून टाकू शकता किंवा लाल तिखटही टाकू शकता। लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांनाच ही भजी खूप आवडतात। नक्की ट्राय करा। ट्राय केल्यानंतर तुमचा अनुभव कमेंटद्वारे नक्की कळवा। अशाच नवीन नवीन रेसिपी पाहण्यासाठी सोनल्स किचन चॅनलला सबस्क्राईब करायचे आणि सबस्क्राईब करताना साईडचं बेल आयकॉनवरतीही क्लिक करायचे। परत भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत। तोपर्यंत धन्यवाद।